हॅलो फ्रेंड्स, रितूस किचनमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण एकदम खुसखुशीत मस्त असे चिरोटे कसे बनवायचे ते बघणार आहोत. त्यासाठी इथे मी 2 कप मैदा घेतलेला आहे. त्यामध्ये आता आपण पाव चमचा मीठ टाकून घेणार आहोत. त्यानंतर इथे मी पाव कप कडकडीत असं तूप गरम करून घेतलेलं आहे, तेही यावर ओतून घेणार आहोत. तूप गरम आहे म्हणून आपण इथे चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घेणार आहोत. तूप कोमट झालं की आपण हाताच्या साहाय्याने हे तूप पूर्ण मैद्याला चोळून घेणार आहोत. चार ते 5 मिनिटं हे तूप मैद्याला आपण असं चोळून घेणार आहोत. म्हणजे तूप संपूर्ण मैद्याला व्यवस्थित असं लागतं आणि आपले चिरोटे जे आहे ते अगदी खुसखुशीत बनतात. ते बघू शकतात इथे मूठ वळत आहे, म्हणजे आपलं मोहन जे आहे ते परफेक्ट असं झालेलं आहे. चला तर आता आपण यामध्ये कोमट पाणी टाकून पीठ मळून घेणार आहोत. जसं लागेल तसं पाणी ॲड करून पीठ मळून घ्यायचं आहे. सेमी सॉफ्ट असा डो आपल्याला तयार करायचा आहे. पीठ थोडं कडक मळलं की छान असे लेयर्स येतात. तुम्ही बघू शकता तिथे पीठ मळून झालेलं आहे. 1 ते 2 मिनटं आपण हा गोळा असाच मळून घेणार आहोत आणि झाकून हा 10 ते 15 मिनटासाठी रेस्ट करायला ठेवणार आहोत. जोपर्यंत पीठ रेस्ट होत आहे तोपर्यंत आपण इथे साठा बनवून घेणार आहोत. साठा बनवण्यासाठी इथे मी 4 चमचे तूप घेतलेलं आहे आणि त्यामध्ये 2 चमचे कॉर्नफ्लॉवर टाकून घेणार आहे. इथे कॉर्नफ्लॉवरऐवजी तुम्ही तांदळाच्या पिठाचा वापर केला तरीही चालेल. कॉर्नफ्लॉवर टाकल्यानंतर हे मिश्रण आता आपल्याला व्यवस्थित असं फेटून घ्यायचं आहे. अगदी हलकं होईपर्यंत हे फेटून घेणार आहोत आपण. ते बघू शकता तिथे आपला साठा रेडी झालेला आहे. चला तर आता आपण पाकही तयार करून घेऊयात. पाक करण्यासाठी इथे मी 1.5 कप साखर घेतलेली आहे आणि ह्यामध्ये अर्धा कप आणि अगदी त्याच्यावरती 2 ते 3 चमचे एवढं पाणी टाकून घेतलेलं आहे. गॅसवर ठेवून आता आपण साखर मेल्ट होईपर्यंत फुल गॅसवर ठेवणार आहोत आणि साखर वितळून झाली की आपण बारीक गॅसवर हे 2 ते 3 मिनटं उकळून घेणार आहोत. एकतारी पाक आपल्याला तयार करायचा आहे. साखर पूर्णपणे मेल्ट झाल्यानंतर ह्यामध्ये आपण 3 इलायची फोडून घेतलेले आहे, त्याही टाकून घेणार आहोत. इलायचीमुळे पाकाला छान असा फ्लेवर येतो. इथे अजून आपला एकतारी पाक रेडी झालेला नाही आहे, त्यामुळे हा पाक अजून आपण 2 ते 3 मिनटं उकळून घेणार आहोत. ते बघू शकतात इथे आपला एकतारी पाक रेडी झालेला आहे. गॅस बंद करून घेणार आहोत. त्यानंतर इथे पीठही आपलं व्यवस्थित असं भिजलं गेलेलं आहे. हे पुन्हा आपण एकसारखं करून घेणार आहोत. पीठ एकसारखं करून झाल्यानंतर ह्यामधून आता आपण एकसारखे गोळे तयार करून घेणार आहोत. ह्या पिठामधून साधारण 5 ते 6 गोळे तयार होतात. ते बघू शकतात इथे आपले गोळे रेडी करून झालेले आहेत. ह्यातून आता आपण एक एक चपाती लाटून घेणार आहोत. इथे मी एक गोळा लाटण्यासाठी घेतलेला आहे आणि बाकीचे गोळे झाकून ठेवलेले आहे, म्हणजे ते कडक होणार नाही. आणि जेवढी शक्य होईल तेवढी पातळ अशी चपाती लाटून घ्यायची आहे. इथे आपली पहिली चपाती लाटून झालेली आहे. ही चपाती आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत आणि ही आपण झाकून ठेवणार आहोत, म्हणजे ड्राय होणार नाही. याचप्रमाणे आता सगळ्या चपात्या आपल्याला लाटून घ्यायच्या आहेत. इथे आपली दुसरी चपाती ही लाटून रेडी झालेली आहे.
याच प्रकारे आपण सगळ्या चपात्या लाटून रेडी केलेल्या आहेत. आता एक एक चपाती घेऊन त्यावर आता आपण साठा लावून घेणार आहोत. सगळ्यात आधी एक चपाती घ्यायची आहे आणि त्यावर व्यवस्थित असा साठा लावून घ्यायचा आहे. अगदी काळजीपूर्वक ही स्टेप करायची आहे. हा साठा जो आहे तो व्यवस्थित पूर्ण कॉर्नर्सपर्यंत लागला गेला पाहिजे. एका चपातीला साठा लावून झाल्यानंतर दुसरी चपाती आपण त्यावर ठेवून घेणार आहोत आणि व्यवस्थित अशी स्प्रेड करून घेणार आहोत. कॉर्नर्सही प्रेस करून घ्यायचे आहे आणि त्यावरही साठा व्यवस्थित असं स्प्रेड करून घ्यायचा आहे. हीच स्टेप आपण लास्टच्या चपातीपर्यंत रिपीट करणार आहोत. तुम्ही बघू शकतात इथे आपले सगळे लेयर्स व्यवस्थित असे लावून झालेले आहेत. आता यावर आपण लास्ट चपाती ठेवून लाटून घेणार आहोत, म्हणजे जे काही एअर बबल्स असतील ते निघून जातात. एकदा लाटून घेतल्यानंतर आपल्याला हे उलट्या साईडने साठा लावून घ्यायचा आहे. व्यवस्थित असा साठा लावून घ्यायचा आहे. व्यवस्थित असा साठा लावून झाल्यानंतर अगदी टाईट असा रोल आपण करून घेणार आहोत. जोपर्यंत आपले चिरोटे रेडी होत आहे तोपर्यंत ज्यांनी कोणी अजून रितूज किचनला सबस्क्राईब केलं नसेल तर त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून प्रत्येक येणाऱ्या नवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी मिळतील. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे त्याचे एंड्स जे आहे ते व्यवस्थित असे क्लोज करून घ्यायचे आहेत आणि रोल आतल्या साईडने बाहेर असा स्प्रेड करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकतात इथे आपला रोल रेडी झालेला आहे. सगळ्यात आधी आपण याचे जे कॉर्नर्स आहेत ते काढून घेणार आहोत आणि व्यवस्थित अशा एकसारख्या लाट्या कट करून घेणार आहोत. कॉर्नर्स काढून टाकलेले आहेत आणि व्यवस्थित अशा एकसारख्या लाट्या तयार करून घेणार आहोत. एकसारख्या जर लाट्या तयार केल्या तरच आपले जे चिरोटे आहे ते एकसारखे तयार होतात. सगळ्या लाट्या आता आपण व्यवस्थित अशा मोकळ्या करून घेणार आहोत आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे चिरोटे शेप करून घ्यायचे आहेत. हलक्या हाताने अगदी प्रेस करायचं आहे. खूप मस्त व खुसखुशीत असे हे चिरोटे तयार होतात. तुम्ही बघू शकता इथे आपले सगळे चिरोटे शेप करून झालेले आहे. हे आता आपण तेलामध्ये टाकून फ्राय करून घेणार आहोत. तेल थोडंसं गरम करून घ्यायचं आहे आणि हे चिरोटे टाकून अगदी बारीक गॅसवर आपल्याला अगदी गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. हे चिरोटे अगदी बारीक गॅसवरच तळायचे आहे, नाहीतर ते वरून ब्राऊन होतात आणि आतमधून कच्चे राहतात. त्यामुळे अगदी व्यवस्थित असे हे तळून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकतात इथे चिरोटे किती मस्त गोल्डन ब्राऊन असे दिसत आहे आणि लेयर्सही किती छान दिसत आहे. हे चिरोटे आता आपण काढून घेणार आहोत. यातून व्यवस्थित असं ते निथळून घ्यायचं आहे आणि हे आपण जाळीतच ठेवणार आहोत, म्हणजे यामध्ये जे काही तेल राहिलं असेल तर ते निघून जाईल. याचप्रमाणे आता बाकी सर्व चिरोटे फ्राय करून घ्यायचे आहेत. पाकही पुन्हा आपल्याला एकदा गरम करून घ्यायचा आहे. इथे बघू शकतात आपण पाक एकदा गरम करून घेतलेला आहे आणि हे जे गरम चिरोटे होते ते पाकामध्ये डीप करून त्यावर आपण ड्रायफ्रूट्स लावून घेतलेले आहे. बाकी सर्व चिरोटे याचप्रमाणे आपण तळून घेणार आहोत आणि पाकामध्ये डीप करून त्यावर ड्रायफ्रूट्स लावून घेणार आहोत. इथे आपली नेक्स्ट बॅचही रेडी झालेली आहे. लेयर्स किती मस्त दिसत आहेत बघू शकता. हे चिरोटेसुद्धा आपण सेम प्रोसेसने
पाकामध्ये डीप करून घेणार आहोत आणि त्यावर ड्रायफ्रूट्स लावून घेणार आहोत। हे चिरोटे पाकामध्ये डीप करून लगेचच काढून घ्यायचे आहेत। जास्त वेळ जर पाकामध्ये ठेवले तर ते मऊ पडतात, त्यामुळे पाकामध्ये आपण एकदा डीप करून लगेचच काढून घेणार आहोत, म्हणजे ते छान असे खुसखुशीत राहतात। खूप मस्त व टेस्टी अशी ही रेसिपी बनते। ही रेसिपी तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा, सगळ्यांना फार आवडेल। इथे बघू शकतात आपले सगळे चिरोटे रेडी झालेले आहेत। ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका। रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद। पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत। तोपर्यंत बाय बाय।